घड्याळाची किंमत आपल्या सगळ्यांनाच असते. ही वेळ पुन्हा येत नाही असं बोलतात. पण जर हीच वेळ आणि हीच काळ तुमच्या जीवावर उठला तर मग काय कराल? हे घड्याळ रहस्याचे. पण आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. साधारण रात्रीचे 12:30 वाजले होते. सौरभ हा झोपेमध्ये मोठे मोठे स्वप्न पाहत होता. पण क्षणभरातच त्याच्या बेडसमोर काहीतरी हलण्याचा आवाज आला. त्याला जाग आली. तो जोरात ओरडणार. तिथूनच आवाज आला, अरे वेड्या गप, मी आहे. ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणजेच त्याची प्रियसी. ती बोलली, हे बघ चल आत्ताच आपण ते काम करू. सौरभ बोलला, अगं वेडी आहेस का काय, मला भीती वाटते, नको. पण ऐश्वर्या खूप बोलली आणि हे दोघं गपचूप तळमजल्यावर आले आणि पाहू लागले. ती खोली शोधली आणि आतमध्ये जाऊन पाहतात तर काय, त्या खोलीमध्येच एकदम जुने जुने वस्तू ठेवले होते. जणू काय ते म्युझियम असेल असे वाटत होते. ऐश्वर्या बोलली, हे बघ, हे सगळं विकून आपल्याला किती पैसे येतील माहितीये. पण सौरभ बोलला, अगं वेडी आहेस का काय, माझ्या काकांचं घर आहे आणि तू मला असं का करायला सांगते. ऐश्वर्या बोलली, अरे काका गेला खड्ड्यात, तुला माहितीये ना तुझ्या काकांचं किती प्रेम आहे तुझ्यावर. सौरभनेही होकार दिला आणि तिच्या नादात तो सगळे घड्याळ, सगळे वस्तू उचलू लागला. दोघांची ही चोरी चालूच होती. पण दरवाजा उघडला गेला आणि त्यांनी पाहिले की तिकडे सौरभचा मामा उभा होता. सौरभची मामी उभी होती. सौरभचा मामा रागात बोलला, हे काय रे धंदे तुझे चालले होते माझ्या मागे, अरे कसा बसा मी तुला सांभाळला आणि तू माझ्याच घरी चोरी करतो. सौरभचा मामा हा ऐश्वर्याला मारायला गेला. तिने कान शीर मारली. तिकडे तो सौरभला मारू लागला. पण ऐश्वर्याला राग बघवला नाही. तिकडेच असलेला एक फ्लावर पॉट तिने घेतला आणि मामाच्या डोक्यावर मारला. मामा पडला गेला. मामी ही रडत रडत आली, नाही हो उठा ना. पण ऐश्वर्याने तिच्या देखील डोक्यावर प्रहार केला. तिची मामी ही तिथेच मेली. सौरभ रडू लागला, अरे तू काय केलंस, माझ्या मामा मामीला मारलं. पण ऐश्वर्या बोलली, हे बघ, मारलं नसतं तर तुला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं असतं. आता मी सांगते तसं ऐक, सगळं उचलू लाग, नाहीतर हा मर्डर तू केलायस असं मी सांगेल. मी तर सुटून जाईल. सौरभ घाबरला आणि सगळं उचलू लागला. हे सगळ्यांनी सामान उचलले. ते पळण्याच्या तयारीत होते. पण दरवाजा हा बंद झाला. कोण बाहेर, कोण आहे का, सौरभ बोलू लागला. पण इकडे हसण्याचा आवाज येऊ लागला. हा विचित्र आवाज मागून येत होता. सौरभ आणि ऐश्वर्याची नजर गेली आणि त्यांनी पाहिले की त्यांचे मामा मामी जे क्षणभर आधीच मेले होते ते जिवंत झाले आहेत. ते एक विचित्र हास्य देत आहेत. मामाच्या हातात एक घड्याळ होते. ते घड्याळ त्यांनी दाबले. जणू काय ते मेऱ्याच्या दारातून परत आले होते. आणि मामाने आपला हात पुढे केला. सौरभ वरती उचलला गेला. क्षणभरातच तिथून एक काच आली, सौरभच्या गळ्याला लागली आणि तो तिकडेच मेला. ऐश्वर्याला त्याच्या मामीनीच मारले, गळा चिरून. इकडे ज्येष्ठा, जय आणि विराज. साधारण रात्रीचे 11:30 वाजले असतील. तिघही आपल्या एका मित्राचं लग्न संपवून येत होते. जय आणि ज्येष्ठा खरं तर यांचे लग्न होणार होते. त्यात विराज एकटाच. गाडी ही 80च्या स्पीडने चालली असेल आणि जयनी विषय काढला, तुला माहिती ना
याच रस्त्यावर ते भूत फिरतात? विराज बोलला, हो हो माहिती ना. पण हो संभव ना, ते भूत इथे तर येईल ना? पण मागून ज्येष्ठा ओरडली, ए शांत बसा, तुम्हाला माहिती ना मला भूतांची भीती वाटते. आणि गाडीमध्ये एक हास्य पसरले. एवढे हास्य झालेच होते, पण क्षणभरातच गाडी ही हळू झाली. जयने गाडी थांबवली, पण ज्येष्ठा बोलली, जय हे बघ, तुला माहिती आहे मला मस्ती आवडत नाही, आणि अशा वेळेला मुळीच नाही. गाडी लवकर पुढे घे. पण जय बोलला, अरे थांब जरा, बहुतेक गाडीचा प्रॉब्लेम झालाय, मला बघू दे काय झालंय. विराज आणि ज्येष्ठांनी जयला गाडीतून उतरण्यास नकार दिला, पण आता दुसरा पर्याय नव्हता. जय गाडीतून खाली उतरला आणि त्यांनी स्पष्ट सांगितले, गाडी आता काही बरी होणार नाही. एक काम करूया, आपण आता ही रात्र इथेच काढूया, उद्या सकाळी बघूया काय होतंय ते. तिघांचाही होकार आला, पण सहज नजर जयची ही बाजूला गेली आणि त्याने पाहिले की तिकडेच एक छोटासा का होईना पण बंगला दिसत आहे. जय बोलला, एक काम करूया, आपण तिकडे आजच्या रात्री मदत मागूया, बघूया काय होतं काय. तिघांचाही होकार आला आणि त्या मृत्यूच्या दिशेने त्यांचा प्रवास हा सुरू झाला. इकडे दार ठोठावण्याचा आवाज आला. दार उघडला आणि तेच मामा होते, ज्यांनी मगाशी त्या दोघांचा जीव घेतला होता. तीच मामी होती. हा कोण? बोला, काय पाहिजे? ते मामा बोलले. त्यातच जय बोलला, काका, आम्हाला आजची रात्र इथे राहायला भेटेल का? नाही म्हणजे आमची गाडी तिकडेच आहे, ती बिघडली आहे, आणि रात्रीचं आम्हाला वाटते पुढे जाणं असं सेफ नाही आहे. मागून ज्येष्ठा बोलली, हो काका प्लीज, फक्त आजची रात्र, आम्ही उद्या सकाळी निघून जाऊ. पण मागून मामीचा आवाज आला, माझे मुले असते तर मी त्यांना असं सोडलं असतं का? मामाने हास्य दिले आणि सांगितले, अरे मुलांनो, असं घाबरते का? या ना, आतमध्ये या, घाबरू नका. हे तिघा आतमध्ये आले. मामा आणि मामींनी यांचा पाहुणचार करायला सुरुवात केली. मग तुम्ही कुठचे? इथे कसं काय? विराजने सांगितले की आम्ही आमच्या मैत्रिणीच्या आणि मित्राच्या लग्नावरून आलो, आणि हो, आता इथे अडकलो. तसंच एक हास्य सुटले. जेवण वगैरे उरकले आणि मामी बोलली, बर बाळांनो, तुम्ही जावा झोपा, आणि हो, उद्या सकाळी मी तुम्हाला आरामात उठवेन, काही काळजी करू नका. मेकॅनिक पण आमच्या ओळखीचाच आहे, त्याला देखील आम्ही बोलवू. इकडे हे तिघं फार खुश झाले. काकी थँक्यू सो मच, नाहीतरी असं कोण मदत करायला बसले. पण तो मामा बोलला, बर बाळांनो या, तुम्हाला आता मी काहीतरी दाखवतो. तसंही रिटायर झाल्यावर मला आता काय काम आहे? तिघांनाही प्रश्न पडला आणि ते तिघही त्या मामा आणि मामीच्या पाठी चालू लागले. त्या मामाने दाराचा कुलूप उघडला आणि दाखवू लागला, या आतमध्ये या, हे बघा, हे माझे वस्तू संग्रहालय बोललं तरी मला काही अजीब वाटणार नाही. ही सायकल 1970च्या काळातली, हे क्रिकेट बॉल 80च्या दशकातले. असं करता करता त्यांनी कपाट दाखवला आणि शेवटी दाखवले, हे माझे 15 घड्याळ. हो, हे सगळे ब्रिटिशकालीन आहेत, हे फार जुने आहेत. हे ऐकून तिघांनाही आश्चर्य वाटले. बापरे, एवढे जुने? पण तुम्ही हे कसं काय ठेवलं? त्या मामांनी एक हास्य दिले आणि सांगितले, आहे काहीतरी कारण, आणि तिकडून बाहेर निघून आले. हे तिघही त्यांच्या मागे मागे आले आणि मामी बोलली, बरं तुम्ही आराम करा, जावा झोपा. ज्येष्ठा आणि जय झोपायला गेले. तिकडे रात्रभर विरागला झोप येत नव्हती, म्हणून सहज सिगरेट ओढण्यासाठी तो बाहेर आला. ते घर पाहता पाहता त्याला आश्चर्य होत होते. हे दोघच जण इथे राहत आहेत ते ठीक आहे, एवढं साफ घर
तेही ठीक आहे, पण जंगलामध्ये कसे काय राहत असतील? यांना भीती नाही का वाटत? विराजने स्वतःलाच प्रश्न केला. ते घर पाहता पाहता तो सहज त्याच खोलीमध्ये गेला, पण यावेळेला त्याचे दार हे उघडे होते. तो बोलला, चला मगाशी घाईघाईमध्ये येऊन गेलेलो, आता पुन्हा एकदा सगळं बघतो काय आहे आणि काय नाही. तो पाहू लागला. त्याने ते घड्याळ पाहिले, सगळं काही पाहिलं आणि बोलला, बाप रे, फार विचित्र जागा आहे ही. बाहेर जाताना त्याची नजर सहज बाजूला गेली आणि तो जोरात ओरडला, कारण की त्याला एक हात दिसला. तो हात दुसरा तिसरा कोणाचा नसून त्याच्याच भाच्या सौरभचा होता. तिकडे त्या सौरभचे प्रेत होते. त्यांनी त्या प्रेताला बाहेर काढले आणि दुसरंच प्रेत त्याच्या मागे होतं. ते प्रेत ऐश्वर्याचं होतं. तो जोरात ओरडला. मामा आणि मामी हे आता आत आले. ते बोलू लागले, काय रे, काय झालं, असा का किंचायलास? त्यांनी बोट करत दाखवले, ते बघा, ते बघा काय. आणि मामा आणि मामीने बघितले आणि बोलू लागले, तू ते का पाहिलंस? तुम्ही तुझ्या मृत्यूला स्वतःहून आमंत्रण दिले. ते हसू लागले. मामाने आपल्या खिशातून एक घड्याळ काढला. तो घड्याळ दाबला, त्याची चावी हलवली आणि आजूबाजूचे सगळे घड्याळ हे मागच्या दिशेने फिरू लागले. मामाने एक धक्का हाताला दिला आणि विराज खाली पडला. मामा मामी बाहेर आले आणि दरवाजा बंद केला. इकडे हसण्याचा आवाज येतच होता. विराज घाबरला. हे सगळं काय होते? जय, ज्येष्ठा, ऐकताय काय? तो दार थोटवू लागला, पण याचा आता काहीच परिणाम होणार नव्हता. पण मागून किळसवाने आवाज येऊ लागला. विराजची नजर मागे गेली आणि त्यांनी पाहिले की सौरव आणि ऐश्वर्या हे उठून बसलेले आहेत. हे पूर्णपणे पांढरे पडले होते आणि हो, ते आता विराजला मारण्यासाठी सुटले होते. हे दोघं तर भूत होतेच, ते आता विराजचा जीव घेणार होते. किंचाळण्याचा आवाज आला. थोड्याफार प्रमाणात का होईना, पण ज्येष्ठाला हा आवाज ऐकू आला. ज्येष्ठाने जयला उठवले. जय, अरे तुला कसला आवाज आला का रे? पण जय बोलला, झोप ग, रात्र झालीये, कुत्रे वगैरे ओरडले असतील, तेच तो ऐकला असेल, झोप. हे दोघेही झोपी गेले. दुसरा दिवस उगवला आणि इकडे नाश्त्यासाठी दोघं खाली आले. तेवढ्यातच ज्येष्ठाने प्रश्न केला, बर काका, मला एक सांगा ना, तुम्हाला आमचा मित्र विराज कुठे दिसला का? ते मामा सांगू लागले, हो दिसला ना, तो बाहेर गेला होता. तो बोलला की मी येतो थोड्या वेळ, तुम्ही नाश्ता करून घ्या. त्या मामीने हा नाश्ता दिला. मामी आतमध्ये गेली. तेवढ्यातच ज्येष्ठा बोलली, थांब, मी मामींना मदत करते. आपण तरी त्यांना किती त्रास द्यायचा. इकडे ज्येष्ठा आतमध्ये आली आणि ज्येष्ठाने पाहिले की मामी ही कुठली तरी भाजी ही शिजवत होती. आणि ज्येष्ठा बोलली, मामी थांबा, मी तुम्हाला कांदा वगैरे चिरून देते. ज्येष्ठाने कांदा घेतला आणि चिरू लागली, पण त्याची गती पाहून ती मामी हसू लागली. मामी बोलली, मूर्ख आहेस का तू, असं कोण चिरतं? आणि मामीने 3 ते 4 कांदे हे तिच्या समोर घेतले आणि एका फटक्यात हे चिरले. ज्येष्ठा आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली. ज्येष्ठाला कुठला तरी संशय आलाच. ज्येष्ठा बोलली, मामी, फक्त एका नजरेतच तुम्ही हे कसं काय चिरलं? मामी हसू लागली. इकडे ओव्हनचा आवाज आला. मामी बोलली, जा, त्या ओव्हन मध्ये काय आहे बघ. ज्येष्ठा बोलली, ठीक आहे, जाते. ज्येष्ठाने ते ओव्हन उघडले
आणि पाहिले की त्या ओव्हनमध्येच विराजचे मुंडके होते. ज्येष्ठा जोरात ओरडली. आता काय? ज्येष्ठाला ही भोवळ आली. डोळे उघडले आणि तिने पाहिले तिच्यासमोर जय उभा होता. ते मामा आणि ते मामी दोघंही उभे होते. ती मामी बोलली, तुला बोलले होते ना, तुला किचनमध्ये नाही झेपणार, तरी का आलीस बाळा तू? मामीचे हे बदललेले रूप पाहून ज्येष्ठा चक्रावली. ज्येष्ठा काहीतरी बोलणार, पण जयच्या मागे उभे असलेले मामा आणि मामी क्रूर नजरेने तिला पाहू लागले. मामीचे केस हे हवेत उडू लागले. इकडे ज्येष्ठा पुन्हा एकदा बेशुद्ध झाली. ओ यार शे, हिला डॉक्टरकडे न्यावं लागेल. जयने पाठी बघितले आणि पाहिले की मामाच्या हातात एक घड्याळ होताच. तो घड्याळची चावी लावत होता. अहो मामा, मी तुम्हाला सांगतोय. तो मामा बोलला, हो हो, मी डॉक्टरांना बोलवेल, तू काळजी करू नको. बरं, तरी त्याची तब्येत नॉर्मलच वाटते. तू ये माझ्यावर. साधारण काही काळ गेला असेल, 3-4 तास झाले असतील. इकडे संध्याकाळ व्हायला चालूच झाली होती. जय हा ज्येष्ठाकडे पाहत चिंतेत होता. आजूबाजूला कोणाचाच आवाज नाही म्हणून तो सहज बाहेर आला आणि त्याला आठवले की त्याचा मित्र विराज हा सकाळपासून गायब आहे. फोन हा काही लागणार नव्हता. नो सिग्नल. लांब जायचं तर इकडे ज्येष्ठा ही एकटीच. तो घरी शोधू लागला, फोन शोधू लागला. अहो मामा, मामी, तुम्ही आहात का इथे? बघता बघता त्याने पूर्ण घर हे तपासले आणि शेवटी तो त्याच खोलीमध्ये गेला. मामा, मामी आहात का? हीच एक खोली राहिलेली आहे, तुम्ही इथेच असाल. पण त्याला दिसले की साधारण एक 30 वर्षाचा मुलगा आणि 30 वर्षाची मुलगी हे त्याच्याकडे पाठ करून उभे आहेत. एक्सक्यूज मी, तुम्ही इकडेच राहता का? जयने प्रश्न केला. त्या मुलामुलीने मागे पाहिले आणि जय थक्क बसला. जयने पाहिले की 70 वर्षांचे ते मामा मामी हे आता जणू तरुण झालेले आहेत. त्यांचं शरीर हे पूर्णपणे बदललेलं आहे. ते जयकडे पाहून हसत होते आणि बोलले, हो हो, घाबरू नकोस, तुझे मामा मामी आम्हीच आहोत. अरे विसरलास का रे एवढ्या लवकर? जय हा थक्क बसला. जयला आठवले की क्षणभर का होईना ज्येष्ठाने मला सांगितले होते की ती मामा आणि मामी हे मनुष्य नाही आहेत. नजर खाली गेली आणि खात्री पडलीच. त्यांचे पाय हे वाकडेच होते. ते मामा मामी जोरजोरात हसू लागले. हे कमी होतं की काय? आता विराज हा तिकडे आला. तो त्यांना बघून हसू लागला. विराजचं हसणं भागच होतं. तो एक आत्मा होता, त्यांच्याच तालावर नाचणारा. खोलीमधले प्रत्येक वस्तू ही आता वाचायला लागली होती. जयला त्याचे मरण दिसायला लागले होते. तो मामा हा हळूहळू करून जयच्या जवळ येऊ लागला. त्याने आपला हात पुढे घेतला. तो एकतर ताकदवर होताच आणि जयचा गळा दाबू लागला. जयचा गळा इतक्या जोरात दाबू लागला की जयला आता अंधार दिसत होता. इकडे मामी जोर जोरात हसत होती आणि बोलू लागली, आता आपल्याला 5वा शिकार भेटलाय, आता 6वाही होईलच. पण त्या क्षणी तिकडे ज्येष्ठा आली आणि ओरडली, ए सोड माझ्या नवऱ्याला. दोघांमध्ये झटापट झाली. तो मामा लांब गेला. तो रागात बोलू लागला, तुम्हाला कोणाला सोडणार नाही. पण त्या धक्क्यामुळेच त्याच्या हातातून ते घड्याळ खाली पडले होते. इकडे मामीनी ज्येष्ठाला पकडले. तिचा गळा दाबू लागली.
आणि हातातच क्षणभरातच काच आली. जय आणि त्या मामामध्ये सटापट चालूच होती. दोघं एकमेकांना धक्का मारत होते आणि जयला आठवले की ते घड्याळ, जे घड्याळ खाली पडले, खाली पडताच मामाची ताकद आता कमी झालेली आहे. जयने इथे त्याची पूर्ण ताकद लावली. मामाला पुन्हा एकदा लांब ढकलले. ते घड्याळ घेतले आणि आपल्या पायाने तुडवले. ते तुटत नव्हते. इकडे मामा किंचायला लागला होता, त्याला सोड, त्याला सोड. जयनी ही शक्तीचा वापर केला. तिकडेच असलेल्या एका धारधार वस्तूने त्या घड्याच्या छोट्या काचेंवर मारू लागला. आणि असं झाल्यास जणू काही त्या मामा मामीला कोणी चटके देते असं वाटू लागले. ती मामी देखील ज्येष्ठापासून लांब गेली. क्षणाचाही विलंब न करता जयनी तिकडून एक भारी वस्तू उचलली आणि तो घड्याळ फोडला. इकडे किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. आता ह्यांनी उशीर केला नाही. तिकडची सगळीच वस्तू फोडून टाकली. मामा मामीची शक्ती आता कमी झाली होती. पण ते जाता जाता एकच बोलत होते, मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला मारून टाकेन. जय आणि ज्येष्ठा पळत पळत घराबाहेर आले. थोडे लांब आले आणि त्या घड्याचा स्फोट झाला. ज्येष्ठाही रडत होती, कारण की या सगळ्यांमध्ये त्यांचा मित्र देखील गेला होता. पण वेळेवर नियंत्रण असलेल्या ते मामा मामी आता कायमचे संपले होते. ते घड्याळ आता त्यांच्याबरच कायमचे बंद झाले होते. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर, फेसबुक आय डीवर किंवा इंस्टाग्रामवर मला नक्की सेंड करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन